सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। देवगड तहसील कार्यालयाला लोकाभिमुख चेहरा देणारे तहसीलदार रमेश पवार आता प्रशासकीय सेवेतून निवृत्त होत आहेत। मात्र निवृत्तीची तारीख माहीत असतानाही शेवटच्या दिवसांपर्यंत जनतेसाठी काम करण्याची त्यांची धडपड कायम असल्याचं पाहायला मिळतंय। देवगड तहसील कार्यालय परिसर अधिक सुबक आणि नागरिकाभिमुख करण्यासाठी रमेश पवार यांनी विशेष पुढाकार घेतला। कार्यालयाभोवती संरक्षक कंपाऊंड वॉल, बोलक्या भिंती संकल्पनेतून माहितीपर फलक तसंच नागरिकांसाठी थंड पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली। पावसाळ्यात नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून कार्यालय परिसरात फ्लेवर ब्लॉक बसवण्यात आले। ग्रामीण भागातून विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन कार्यालय अधिक सुलभ करण्यावर त्यांनी भर दिला। 15 ऑगस्ट, 26 जानेवारी तसंच विविध शासकीय कार्यक्रमांसाठी कायमस्वरूपी सांस्कृतिक व्यासपीठ उभारण्यासही त्यांनी पुढाकार घेतला। प्रशासनात नियोजन, सौंदर्यदृष्टी आणि दूरदृष्टीचा सुंदर संगम त्यांच्या कामातून दिसून आला। अतिवृष्टी किंवा नैसर्गिक आपत्तीच्या काळात घटनास्थळी प्रत्यक्ष जाऊन परिस्थितीचा आढावा घेणारे अधिकारी म्हणूनही रमेश पवार यांची ओळख राहिली। प्रशासन हे जनतेसाठी असते हा विचार कृतीतून जपत त्यांनी लोकाभिमुख अधिकारी म्हणून देवगड तालुक्यात वेगळी ओळख निर्माण केली। येथील अधिकारी व कर्मचारी वर्गही आवर्जून सांगतो की आजपर्यंत अनेक अधिकारी येऊन गेले, मात्र सेवानिवृत्तीचा कालावधी माहिती असतानाही शेवटच्या दिवसापर्यंत प्रशासकीय योजनांचा लाभ आणि सेवा नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे अधिकारी म्हणून रमेश पवार यांची वेगळी छाप राहिली। 36 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर प्रशासकीय सेवेतून निवृत्त होत असतानाही जनतेसाठीची त्यांची तळमळ कायम असल्यानं देवगड तालुक्यातून त्यांच्या कार्याचं कौतुक होत आहे। शासकीय कार्यालय म्हटलं की शासन देवा अनुदान देईल किंवा एखादी सुशोभीकरणचं असेल तेव्हा शासन पैसे देईल आणि मग कार्यालयामध्ये सुसूत्रता आणणे किंवा सुशोभीकरण करणे ह्या गोष्टी होत असतात। पण गेली 1-1.5 वर्षामध्ये आपण चार्ज घेतल्यानंतर या कार्यालयामध्ये प्रशस्त इमारत आहे, परंतु या प्रशस्त इमारतीमध्ये आवश्यक ज्या सोयीसुविधा जे आपण म्हणतो गतिमान प्रशासन व्हायला पाहिजे, तर गतिमान प्रशासन करण्यासाठी आतल्या सोयीसुविधा जर असतील, कर्मचाऱ्यांना बसण्याचं किंवा ज्या ते अंतर्गत ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या जर असतील तर काम करायला एक उत्साहदायक वातावरण निर्माण होऊ शकतं। तसंच देवगड म्हटलं की इथली जमीन कातळाची जमीन आहे आणि या ठिकाणी अगदी कुठलं झाड जरी लावायचं असेल तरी इथं खड्डाही मारता येत नाही। एक JCB किंवा फोकलँड शिवाय खड्डा मारता येत नाही। परंतु तुम्ही आता इथं बघत असाल, तुम्हाला या खडकावर हिरवगार झाडं दिसत आहेत। गेल्या मे-जूनमध्ये आम्ही या ठिकाणी फोकलँड आणून खाजगी माणसाकडून खड्डे मारून घेतले आणि जसं की आपल्याकडे नानासाहेब धर्मादे अधिकारी यांचे जे सेवेकरी आहेत त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आपण इथं वनस्पती औषधी झाडं या ठिकाणी लावलेलं आहे। तुम्ही थोडं इथं जर नजर टाकाल तर तुम्हाला या इथं आज हिरवगार एवढे उन्हात सुद्धा हिरवगार झाडं दिसतात। ही त्या सेवेकरीच्या श्रमदानातून प्राप्त झालेलं आहे। आणि राहिलं इथं इथली जी जमीन आहे कातळ जमीन, इथं कुठल्याहीच प्रकारचं सपाटीकरण असेल किंवा जमीन एकसारखी करायची असेल तर आपल्याला मशिनरीशिवाय काही करता येत नाही। म्हणून आम्ही जिल्हा नियोजनाकडे या ठिकाणी फेवर ब्लॉक बसवण्याची मागणी केली आणि जिल्हा नियोजनमधून ती आम्हाला तात्काळ मंजुरीही झाली। आणि आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे जे काही काम आपल्याला दिसतंय हे नामदार श्री पालकमंत्री यांच्या माध्यमातून
आपल्याला या कार्यालयामध्ये सुशोभीकरणाचा जो काही अनुदान रूपाने मदत झालेली आहे ही निश्चितच देवगड कार्यालयाला पुढे जाऊन एक वेगळी दिशा वेगळेपण तुम्हाला इथं दिसून येत असेल. आणि राहिला विषय तर हे मी का करावं, तर मला थोडीशी एक आपलं जसं घर असतं, घराला अंगण असतं आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी एक सुंदरसं वातावरण असावं आणि हे असंच वातावरण या कार्यालयामध्ये जर झालं तर कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांना एक उत्साहदर्शक वाटावं आणि आपण ज्या कार्यालयामध्ये काम करतो ते कार्यालय अति स्वच्छ आहे आणि स्वच्छ वातावरण असेल तर काम करायला हुरूप येते असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून या सुशोभीकरणामागं हा एकच हेतू आहे की इथला एक वेगळेपण कर्मचाऱ्यांसाठी आणि लोकांसाठी सुद्धा दिसून यायला पाहिजे. आणि निश्चितच इतर कार्यालयसुद्धा याचं थोडंसं अनुकरण करतील आणि आपलं कार्यालय स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतील असं मला वाटतं.